नमस्ते. आज मी मस्तपैकी पॅटीस बनवते आहे. म्हणजे एकदम घरगुती आणि एकदम म्हणजे आपल्या घरातल्याच सामानाने. आपल्या घरातलं साहित्य थोडंफार बाहेरचं आहे, पण रेसिपी म्हटली की ते आतलं बाहेरचं सगळं ते सामान बाहेरचं लागतोच. तर आता तुम्हाला आहे ना, बाकी काही दाखवत नाही, पहिलं साहित्य दाखवते. म्हणजे मी काय काय घेतलंय ते तुम्हाला समजेल. आता पहिले आहेत ना, हे बघा, हिरवे मूग आपले मोड आलेले, भाजीसाठी मोड आलेले होते. ते थोडे वाटीभर उरले होते. आता भाजी पण कसं जास्त खात नाही माणूस, 2 टायमाला भाजी नको असते, तीच भाजी संध्याकाळी नको. म्हणून काय केलं काजलने, एकदा भाजी बनवली आणि थोडेसे मूग उरले होते. तर म्हटलं आता काय करू, तर आता मला रेसिपी बनवायची होती. म्हटलं आता जरा डोकं चालवते, सगळ्या भाज्या घेण्यापेक्षा कोबी शिमला मिरची घेण्यापेक्षा म्हटलं मी मूग घेते. म्हणून मी 1 वाटी हे शिजवून मूग घेतले, वाफवून हे मूग घेतले 1 वाटी. 1 कांदा घेतलाय आणि त्याच्यासाठी हे घरातले मसाले घेतले. धना जिरा पावडर, आपला मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला, हे आपले घरातले मसाले झाले. आता त्याच्यासाठी मी सगळे तुम्हाला एकदमच साहित्य दाखवते. हे 2 बटाटे मी असे लांब स्लाइस करून, हे बघा, लांब लांब स्लाइस करून असे किसून घेतले आहे. हे मला सर्व काजलने किसून दिलं आहे. हे बघा, असे साहित्य 2 बटाटे घेतले किसून. आणि किसली ना की पाण्यात ठेवायची, नाहीतर ते काळे पडतात, नाही तर लाल तरी पडतात. तसे मी बघा इथे गाजर पण 1 गाजर घेतला आहे, तो पण बघा असा लांब लांब किसून घेतला आहे. हे बघा, त्याचे लांब लांब असे स्लाइस करून घेतले, म्हणजे किसूनच घेतला आहे, असे लांब किसून घेतला आहे. आता इथे आहे ना, मी पावभाजी मसाला घेतला आहे 1 चमचा. हे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे 2 चमचे. आपल्याला थोडासा पनीर घ्यायचा आहे, म्हणजे जरा टेस्ट येण्यासाठी. म्हणजे 1 वाटी घेतला आहे, म्हणजे समजा तुम्ही थोडासा पनीर घ्या. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि हे मेन आपली म्हणजे रोजच्याच रेसिपीमध्ये बटाटी लागतात. तर ही 2 बटाटी मी शिजवून बॉईल करून चांगली मॅश करून घेतली. आज किसून नाही घेतली, किसून घेतली ना की ती रेसिपी चिकट होते. आता मी तुम्हाला आहे ना, दोन प्रकार आहे ना, 2 बाउल आहेत बघा, हे एक आणि हा एक. आता याच्यामध्ये 2 बाउलमध्ये मी काय काय टाकते बघा. हे जे आहे ना, ते आतलं जे काय बोलतात, आतलं बॅटर सारण, मोदकाचं जसं आतलं सारण असतं तसं स्टफिंग. हा, ही. आता याच्यामध्ये मी काय काय टाकते बघा, या बटाट्यामध्ये. आता हे 1 वाटी मूग शिजवलेले, शिजवून घ्यायचे, कारण ते आतमध्ये आहे ना जास्त शिजत नाही. 1 कांदा बारीक कापून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे आपले सगळे मसाले घरातले. हे आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे, पण जे 1 चमचा घेतली आहे ती आपल्याला अर्धा चमचा याच्यात घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे दुसरीकडे टेस्ट आली पाहिजे. आणि आता आपल्याला अगदीच म्हणजे जरा टेस्ट पाहिजे ना, म्हणून हा मी थोडासा पनीर घेतला. आता तुम्ही पनीर नाही घेतला तरी चालेल, तुमच्याकडे नसेल पनीर तर तुम्ही नका घेऊ, नाही घेतला तरी चालेल. आता मला रेसिपीच बनवायची आहे म्हटल्यावर मी असे अनेक प्रकार तयार करून मी तुम्हाला रेसिपी दाखवू शकते. पण समजा तुमच्याकडे पनीर नसेल तर पनीर नका घेऊ. पनीर पण चांगलं किसून घेतलंय. आणि आता थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसंच कशाला, चवीपुरतं त्याला लागेल एवढं मीठ टाकायचं. आता हे आपलं तयार झालंय मिश्रण, असं मिक्स करायचं. हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मी याचं आहे ना, ते टिक्की बनवून घेते, म्हणजे पॅटीस टाईप. आता आमच्याकडे काय छोटे छोटे मुलं नाही खाणारी आहेत, आपली मोठी माणसंच खाणारी आहे. खाणार कोण, आपला पप्पू आणि काजल. फसफस गोल नाही येणार, मी असे थोडे दाबायचे. साबुदाणे वडे करतो तसे. खूप दिवस झाले ना वडे झाले ना आपल्या घरी. होय, आता गेस्ट चालू झालेत की वडे चालू झालेत, उद्यापासून असे सर्व टिक्की करून घेते पहिली. आपल्या रेसिपीचं नाव आहे पॅटीस, याला टिक्की बोलतात. ह्याचं नाव असं असू शकतं, वेज मिक्स पॅटीस.
हा व्हेज मिक्स पॅटीस. बरोबर. त्याच्यामध्ये कडधान्य पण आलं, गाजर पण आलं, आता बटाटा तुम्ही पण आलं. मूग टाकले, तुम्ही हो. मटकी पण. आणि असाच प्रकार मी मटकीचा पण एक बनवलेला, खूप माणसांना आवडला होता. म्हणजे असा कधी आम्ही पाहिलेलं नाही. असं असं तेव्हा कमेंट होते त्याच्यावर मटकीचं. हे बघा इथे पॅटीस, आपल्या पॅटीस म्हणजे आता टिक्की झाली आहे, अजून पॅटीस नाही झालेत आहेत. हे आपलं अर्ध काम झालं बरोबर. हा आता ही नवरी तयार झाली आहे, नवरीला अजून सजवायचं आहे. नवरी पसंत केली आहे, मग नवरीला अजून सजवायचं आहे, ते बाजूलाच आहे. आता बघूया आपण याच्यावरचं कवर बनवतो ना, ते आपण आता बघूया. हे आपले टिक्की किती झाले आहे? 12. 12 बरोबर झाले. 1 डझन. हा या सगळ्यांनी 12 जणांनी या पटापट खायला. आता बघा इथे हा गाजर, एक गाजर आहे बघा, लांब स्लाइस करून घेतलेली आहे त्याची. हा एक गाजर आहे. गाजर स्वच्छ धुवून साल काढून त्याची नंतर किसून घेतलेला आहे. आता हा इथे बटाटा एकदम पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे त्यातलं. आता थोडं थोडं घ्यायचं आणि पूर्ण पाणी काढून टाकायचं. पाणी अजिबात नाही घ्यायचं आहे. किसून मी पहिलं साल काढून धुतलेलं, नंतर परत किसला, परत त्याच्यानंतर 2-3दा चांगला धुतला आणि पाण्यात ठेवला. तरी पाणी बघा कसं झालंय है ना. हो. तर याच्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकणार आहे. 1 चमचा घेतलाय. आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ, तर मीठ टाकलंय. आता आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, पण आधी मी हे सगळं मिश्रण मिक्स करून घेते. गाजर आणि बटाटा. आपली टिक्की तयार झाली आहे. आता त्याला कव्हर करायचं आहे. आता याच्यामध्ये सगळे मसाले टाकले, जेवढे घेतले होते तेवढे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त नाही टाकले आहे. आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि पावभाजी मसाला एवढं टाकलंय त्याच्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर टाकते. आधी 2 चमचे टाकते, 3 चमचे टाकते आणि मिक्स करते आधी. आता मी ते वाटीत आहे ना 4 चमचे मी काढून घेतला होता, त्याच्यात ते 3 चमचे टाकले. झालेला आहे बरोबर, पण अजून मी थोडा आहे ना अर्धा चमचा टाकते. हे बघा अर्धा चमचा अजून टाकते. अजून तुम्हाला एक सोपं काम सांगते. काय माहिती आहे, आता कॉर्नफ्लॉवर आता कोणाकडे नसतं, समजा कोण एवढं कॉर्नफ्लॉवर आणत नाही घरामध्ये, असंच आणून ठेवत नाही, तर तुम्ही काय करा, तांदळाचं पीठ, जे आपण तांदळाचं पीठ असतं ना, ते 3 चमचे 4 चमचे टाकायचे. एकदम सोपं काम. आणि आज बघा कसे फुलं उगवलेत साडीवर. साडीवर साडीवर काय? कुठून घेतली ही साडी? कधीची आहे? कधीची आहे? तू सांग कधीची आहे. मला काय माहिती. तू आल्यापासून बघितलीस काय? नाही, एकदा पण नाही. नाही ना. बॅग मध्ये एकदा पाहिलेली फक्त. ही साडी आता कधीची आहे सांगू का? कोणाला खरं नाही वाटणार. ही साडी माझी जेव्हा ताई पोटात राहिली ना, तेव्हा जे ओट भरणा करतात ना 7व्या महिन्यात, तेव्हा मला ते ओट भरण्याला हे साड्या असे आलेले आहेत बघा. ओट भरण्याला म्हणजे या साडीला आता किती वर्ष झाली, पण खूप सॉफ्ट आहे ती. एकदम मस्त आहे. मस्त आहे. वाटतच नाही साडी नेसली करून. नेसले वाटतच नाही, अंगावर साडी असं वाटतच नाही. ज्यांनी कोणी दिली असेल आणि जे व्हिडिओ बघत असेल तर बघा, आता तुमची साडी काढली आहे नेसायला. काढली म्हणजे तेव्हा मी नेसायची ग, हा. तेव्हा मी घरात नेसायची, पण नंतर आता मधीच साड्या नेसायचे सोडले होते. हो. आजारी पडली मग साड्या नाही नेसायची, अशी ती ठेवून. पण नाही म्हणजे तेव्हापासूनची आता तेव्हा गिफ्ट केलेली ती आतापर्यंत आहे. म्हणजे जो कोण व्हिडिओ बघतोय, जे कोणी गिफ्ट केली असेल त्यांना किती खुशी झाली असेल. होय, किती वर्ष झाली असेल साडीला सांगा. मग आणि इथे दाखवा, इथे दाखवा माझ्या बघा काय चाललंय. आता माझ्या राईट हँड मध्ये मोबाईल आहे बरोबर, होय, आणि लेफ्ट हँड मध्ये बघा काय आहे. काय माझ्या लेफ्ट हँड मध्ये काथा आणि बल्ब. बल्ब. इथे परत हा बल्ब उडालेला आहे अरे रामा. सिल्वर रूमचा.
हा हा त्याचा एकच आता पर्याय आहे, आम्ही ते चेंजेस करणार आहे. आम्हाला समजला प्रॉब्लेम कुठे काय आहे ते. तर हा बल्ब गेला, म्हणजे हे दाखवतोय बघा, इथे बल्ब गेला. हा ओके, आता सिल्वर रूमची उद्या चेक इन आहे. मग आता काय आलं? तर तरी पण मी आता गेलो होतो ना, ऍज अ सुपरविजन करायला गेलो होतो. रूम कधी साफ झाला, काल सकाळी झाला ना साफ, हो तरी झाडू मारायला पाहिजे. पाय पुसणी एक कमी आहे. हा, लिहून आणलाय का? हा लिहून विसरायला आणलंय. नको. शुगर टी बॅग्सचे दिलेच नाहीये त्यांनी. हा हँडवॉश अर्धा आहे, अर्धा भरायचं आहे. टॉयलेट मधलं जे आम्ही आता नवीन आणलंय प्रत्येक रूम साठी, टूथब्रश बिलब्रश ठेवण्याचं आणलंय, ते आम्ही ठेवतोय प्रत्येक रूम मध्ये, आम्ही अपडेट करतो. साबण ठेवायचं वेगळं आणलंय. कडीमध्ये ना कड्या आहेत ना, कड्या सर्व रूमच्या, त्याच्यात तेल टाकायला हवंय कारण कडी जाम झाली आहे. हा. बाथरूम फ्रेशनर तिथे काय आहे का, गरम गॅस होतं का? बंद कर. हा, बाथरूम फ्रेशनर नवीन लावायचं आहे कारण आताच सिल्वर रूम पहिल्यांदाच बुक झालाय, तर बाथरूम फ्रेशनर लावायला लागतो आम्हाला. मग एक मग कमी आहे, 2 मग ठेवले तर 1 मग कमी आहे. आणि बाथरूमच्या विंडो मधली जाळी पडलेली आहे, जी खाली आपली पडली ना सिल्वर रूमच्या, हा. ती लावायची, म्हणजे ते काम दुसरे करतील. नंतर. म्हणजे एवढे सर्व मी एक सुपरविजन करून आलो बघा. हा, तेव्हाच तू तिकडे गेलेला. आता हेच सर्व कुठे ना कुठे कमी पडतं, मग ती सर्व्हिस मध्ये तुम्हाला, होय. कमी वाटते. हा म्हणून मी सांगतो ना तुम्हाला, सर्व्हिस द्यायला आम्ही इथे उभे आहेत. होय. म्हणजे तुम्हाला काहीच गोष्टीची कमी. आता हे पण घेऊन ठेवलंय, मला सिंक पण जरा ती प्रॉब्लेम मध्ये वाटते, जरा पुसून काढली किंवा व्यवस्थित ठेवलं तिथे कसं क्लीन होतं ना. होय. चला रेसिपीवर फोकस द्या. आता इथे आपली रेसिपी तयार आहे, फक्त ती वाट बघते कधी मला तव्यात टाकते आणि कधी खाते आहे, ती रेसिपी वाट बघते. आता त्याच्यासाठी मी तेल टाकते. आपल्याला शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही करायचे. आणि ते कसं शिजायला पण पाहिजे ना, एकदम पण तेल कमी नाही पाहिजे. ही आमची कितली कशी आहे सांगा. पहिला विक्रोळीला बघा कावळा होता, हा कावळ्याची भरपूर स्तुती करत होते. आणि ते लसूण चेचायचा लोखंड, ते आहे इथे. हे ते आहे काय? ना अजून, हे काय हा, इकडे? ठेवलेलं आहे. आता तेल टाकतंय बघा. आता गॅस कमी करते. आता याला आपण वरून कव्हर करूया. आता हे बघा कसं कव्हर करते आहे. आता आपण कव्हर कसा करतो, त्याला हे लावतो, कॉर्नफ्लॉवर लावतो, कॉर्नफ्लॉवर म्हणते, ब्रेड क्रम लावतो, कॉर्नचं ते असतं ते लावतात आहे ना. आणि मी बघा कसं करते. म्हणजे पूर्ण हेल्दी झालं हे. हा, दिसायला पण सुंदर ना. हो. म्हणजे ते आतलं जे ही टिक्की आहे ना, तिला लपवायची आहे अशी, ही बघा. आणि हे पण असं जरा दाबून घ्यायचं हलकं. नवरीने पदर घेतला. नवऱ्याने पदर घेतला. आता तुम्हाला माझ्या साडीचं कसं वाटलं, कौतुक वाटलं असेल ना. एवढ्या वर्षाची साडी, काजललाच कौतुक वाटलं. परवा बॅग काढली किती तेव्हा वर्ष काजलला- झाली. काजलने ही साडी हातात घेतल्यावर काजललाच आवडली. तर मी म्हटलं हिलाही जुनी आहे. सॉफ्ट आहे ना एकदम ती. सॉफ्ट आणि कलर पण चांगला आहे, ब्राईट एकदम. तापला पॅन आपला. पॅन तापला. आणि एकदम म्हणजे फुल पॅन गॅस करायचं नाही, मीडियम. मीडियम. कारण एवढे सगळे आपले टिक्की तयार करायचे आहेत ना, पॅटीस. कर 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 कर. सरकार करताय. किरकिरी किती केली. ही माझी आयडिया कशी वाटली तुम्हाला सांगा कमेंट मध्ये, मस्त पैकी. आता असेच आपण सगळे तळून घेऊ ना. हा, असेच कवर करून आपण तळून घ्यायची, फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून. मस्त दिसतंय ना असं. छान दिसतंय ना. होय. काय बोला. काय पॅन धरून मी तुला दाखवते, तेव्हा हलतात बघ अशी. हे बघ, अजून फिरवले पण नाही आहे. आणि एकदम गॅस बघा, एकदम बारीक आहे. बारीक गॅसवर असं चांगलं करून घ्यायचं शिजवून. आता मी फिरवते. एका बाजूला केली आहे. हे बघा करपलेत काय बघ. नाही, गोल्डन नाही कलर ना? आलाय. हा, आता हे आपल्याला नंतर कुरकुरीत करायचे आहेत. अशी सगळे फिरवून घेते आणि तुम्हाला दाखवते.
हे आपले पॅटीस आता झालेले आहेत काढायला. पण आपल्याकडे कसं, आपल्याकडे लहान मुलं आहे ना, म्हणून म्हणत होती आई चीज टाक चीज टाक. म्हटलं चीज नको, म्हटले रेसिपी आहे नाही, सगळ्याच गोष्टी सगळ्या वस्तू नसतात लोकांकडे, म्हणजे कोणाकडे नसतात, म्हणून म्हटलं नको चीज. पण तिला चीज हवं आहे, म्हणून मी काय करते बघा. आता तुमच्याकडे पण लहान मुलं असतील ना, तर चीज म्हटलं ना की लहान मुलांना खूप आवडतं, कोणतीच गोष्ट झाली तरी. तर मी आता काय करते बघा, असं थोडं चीज घेते आणि वरती असा पॅटीसवर ठेवते. नाही तर हे आपले पॅटीस झालेले आहे, दिसायला पण छान आणि खायला खायला पण छान. बघितलात, म्हणजे दोन्ही काम होतं. त्याने तर लहान कोण नाही असं समजूच नका, मोठी माणसं तर लहान असतात. ते काय आपल्याला थोडं शिजवायला लागतंय, ते मेल्ट होईल आपोआप. ते आपल्या पण होणार आता बरोबर. आता छोटी मुलं असतील ना, तर तुम्ही असं करा. मी आमच्या छोट्या मुलीसाठी करते आहे, तुमच्याकडे छोटी मुलं असतील तर करा. आता याच्यावरती एकदम मी गॅस बारीक केलेला आहे बघा. आता फक्त झाकण ठेवायचं. चीज मेल्ट होईपर्यंतच. आता बघूया किती मिनिटात मेल्ट होतो, कारण आपले पॅटीस एकदम तयार झालेले आहेत, करपलेले नाही आहे अजिबात, चांगले भाजलेले आहे. आणि आता काढायची वेळ आली होती, आता चीज टाकलाय. आता आपण बघूया चीज टाकून किती मिनिटात मेल्ट होतो. काय मिनिट लाव, म्हणजे एकदम स्लो गॅसवर आहे. हा 2 मिनिटं झाली असतील ना? हो. 2 मिनिटं नाही झाली आहे ना, 1 मिनिट झाली. 1 मिनिट झाला फक्त. आता मी गॅस बंद केलाय बघा, 1 मिनिट झाला फक्त वाफ लावायला आहे बघा. या लय भारी ना? आता मस्त वाटते ना. खाणारी बघा काय म्हणते मुलगी. अय्या मस्त मस्त. ते स्वीट डिश वाटतंय आता. हा. लय भारी. दिसायला किती छान दिसतंय. हे बघा अशी मी कटलेट केली आहे एकदम मस्त. आता तुम्ही याला नाव काय ते द्या. कधी तू काय नाव देते? व्हेजिटेबल. तू आता व्हेजिटेबल काहीतरी बोलली ना? हा व्हेजिटेबल मूग नाही, मिक्स व्हेजिटेबल. हा काय नाव? मिक्स व्हेजिटेबल पॅटीस. हा एकदम मस्त झालेत बघा, कलरफुल. मस्त आणि आता दिसतंय. वरती चीज टाकले बघा. दिसायला एवढे सुंदर आहे तर खायला किती सुंदर असतील. सुंदर असतील. म्हणून ही रेसिपी तुम्ही हा. नक्की बनवा. पण हे थंड झाल्यावरच खायचे, हा. कारण सगळं आहे ना ते गरम गरम आहे. गरम आहे. हा थंड झाल्यावर खाल्लत ना तर एकदम मस्त छान वाटेल. नवरात्रीचं पण नॉनव्हेज इकडे आपल्याला खायला मिळतंय. नॉनव्हेज आहे का हे? नॉनव्हेज नाही आणि उपासाचं पण नाही. ते दिसायला कसं वाटतं, असं जर जवळ्याचं बनवलेलं काहीतरी. हो तसंच आणि वाटतं. तुम्हाला सांगू, मी ऍक्च्युली सिल्वर रूम मध्ये होतो वरती, सर्व बघत सुपरविजन करत, काय कमी काय जास्त. वरतीपर्यंत सुगंध आला होता याचा. रेसिपीच्या मध्येच आला होता, काय काय कमी होतं ते सगळं लिहून आणलं त्यांनी. येस. हा काय सुगंध, आता किती सुगंध येतो भारी असं वाटतं. आणि वरती किती टेम्पटिंग वाटतंय ते खायला. असं वाटतंय तुला, मला माहिती भूक असेल ना, भूक तर हे सर्व पण आता खायला ही मी वाटतं. ते करत होती ना, बॅटर बनवत होती, ही म्हणते आई चीज टाका चीज टाका. Yes. म्हटलं नको सगळ्याच गोष्टी चीज ना, माणसाकडे हा. चीज नसतो कधी कधी. पण चीज टाकलं की कसं चीज करून स्माइल करता येते. जाऊ द्या, हा. रेसिपी टेस्ट करूया आपण. मस्त. काय नाव आहे याचं? व्हेज मिक्स व्हेज कटलेट. एकदम सुंदर. कटलेट काय पॅटीस. अगं बाई पॅटीस. ओमकार ओमकार बोल, तू बोल. पॅटीस आहे. ओके, मिक्स व्हेज पॅटीस नाव आहे. एकदम सुंदर, एकदम हा. छान. 10 आउट ऑफ 10. सॉसची पण गरज नाही. घ्या चटणी सॉस असेल तर अजून तुम्हाला मजा येईल, पण विदाउट चटणी सॉसचे पण एकदम छान. खाऊ द्या आधी खा. तो तिकडे खातोय ना, माझ्या पण तोंडाला पाणी सुटलं. मी काय म्हणतोय, आता जे कोण हे रेसिपी बघतोय ना, सर्वांनी ही रेसिपी घरी ट्राय करा. सर्वांनी रेसिपी ट्राय करा. का सांगतो, तुम्ही बनवा आणि तुमच्या घरी जे दुसरे इतर व्यक्ती आहेत ना, त्यांना खायला द्या. तुमचं नावच काढतील बघा ते, अरे वा हे काय वेगळं मस्त बनवलं. पॅटीस आहे, पण ते वरती हे काय कसलं, हे काय आहे? बटाट्याचं किस आहे का बटाटा आणि गाजर. बटाटा आणि गाजर. ते एकदम छान वाटतं. असं पॅटीस कसे नेहमी गोल असतात ना, हा. असे राऊंड चप्पट सर्कल हा. असतात. हे जरा वेगळे वाटतात आहे. आणि आतमधली स्टफिंग आणि ते बाकी आहे ना, भरपूर छान वाटते. मी रिकमेंड करतो हे रेसिपी बनवा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला द्या, म्हणजे तुमची प्रशंसा, तुमची तारीफ करते.
एकदम मस्त. मी सर्व खाऊ शकतो विदाउट चटणी आणि सॉसच्या. एकदम छान. जेव्हा मी ही रेसिपी ट्राय केली ना तेव्हा तुला नाही आम्ही दिलेली आणि काजलने मी खाल्ली. थोडेसे 2-3 बनवले. त्याच्या आतमध्ये अजून काय टाकलंय स्टफिंग मध्ये वेगळं वाटायला काय तरी? टाकलंय सांग. मी सांगू हा, काहीतरी हे काय डाळ आहे का? हे काय मूग डाळ आहे? काय आहे? मूग आहे मूग. मूग आहेत ना? मूग मोड आलेले मूग. मग इथे हेल्दी रेसिपी झाली. मग हा मोड आलेले मूग आतमध्ये समजतात मग ते खायला पण छान वाटतात. रेसिपी एकदम छान. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. रेसिपी बनवा आणि आमच्याकडे बुकिंग करायला या. बघा लक्ष ठेवायला आम्ही आहे इकडे. ओके, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी चांगली सर्व्हिस देऊ. आणि कधी रेसिपी बनवता बनवता जर तुम्ही आलात, बुकिंग असली 2 पीस लगेच उचलायची येऊन. हा, वास येतो खिडकीतनं, सुगंध. मस्त चीज टाकलेलं कसं वाटतंय? छान वाटतं. म्हणजे समजा माणसाने ट्राय केलं तर चीज टाकलं तर बरं वाटतंय का? चीज टाकलं तरी चांगलं वाटेल, चीज नाही टाकलं तरी चांगलं वाटतं. कारण ते मेन स्टफिंगची चव येते आतमध्ये. बरोबर. एकदम मस्त. दुसरा आणि खायला मसाले पण सगळेच नाही वापरले, घरातले आहेत तेच वापरले आणि फक्त एक पावभाजी मसाला घेतलाय. मग मस्त लागतं म्हणून ते एकदम छान लागते. ते पावभाजी मसाला टाकायचा हा. मस्त लागतं ते.